या काढ्याकरिता वापरणार आहोत तुळशीची पानं 7 ते 8, लवंगा 2, दालचिनी 1 इंच, लसणीच्या पाकळ्या 6 ते 7, कांदा अर्धा मध्यम चिरलेला, अळशी 1 टीस्पून, काळी मिरी 5 ते 6 आणि आलं 1 टीस्पून. एका टोपात अळशी तडतडल्यावर शेगडी बंद करा. त्यात 4 कप पाणी घालून शेगडी सुरू करा. लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि आलं कुटून इतर जिन्नसाबरोबर पाण्यात घाला. पाणी अर्ध होईपर्यंत छान उकळून घ्या. सर्दी, खोकला, ताप आणि पचन विकारावर हा रामबाण काढा 3 ते 4 दिवस घेऊन नक्की आराम पडेल. काढा संपल्यावर या 2 कप पाणी एकदाच उकळून निकाडा करून प्या. काढा पिऊन तुमचा अनुभव नक्की सांगा. स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा द सारस्वत किचन.